वेलकम टू मालवणी तडका। आज आपण बघणार आहोत मँगो मिल्कशेक विथ आईस्क्रीम। मँगो मिल्कशेकसाठी लागणारं साहित्य आहे अर्धा लिटर दूध, 2 हापूस आंबे, अर्धी वाटी साखर आणि मँगो फ्लेवरचा आईस्क्रीम। आता मी दोन्ही आंब्यांचा पल्प काढून घेतलेला आहे। आता आपण अर्धी वाटी साखर, मँगोचा पल्प आणि अर्ध दूध दोन मिनिटांसाठी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये 2 मिनिटांसाठी फिरवून घेतलेलं आहे। यामध्ये आपण उरलेले दूध ॲड करणार आहोत। हे मिश्रण परत एकदा 1 मिनिटासाठी फिरवून घेणार आहोत। आता आपलं यम्मी मिल्कशेक तयार झालेलं आहे। आता आपण ते ग्लासमध्ये सर्व करून घेणार आहोत। आता मिल्कशेक मध्ये मी आईस्क्रीम ॲड करणार आहे। आपला मँगो मिल्कशेक आता रेडी आहे। आता आम्ही ते टेस्ट करणार आहोत। आपलं मँगो मिल्कशेक आता खूप छान। जर तुम्हाला आम्ही बनवलेली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब